हा ब्लॅक पेपर ज्यूस इकडे रेडी झालेला आहे आपला, तुम्ही बघू शकता। नमस्कार मित्रांनो, मी मयूर पाटील आगरी कोळी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सकाळ सकाळ स्वागत आहे। मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन आणि आगळी वेगळी रेसिपी घेऊन आलेलो आहे, ज्या रेसिपीनी तुमचा खोकला किंवा सर्दी किंवा कफ असेल तर तो नाहीसा होईल। ही अशी आगळी वेगळी रेसिपी मला माझ्या बेस्ट फ्रेंडनी स्वाती म्हणून, जिचं नाव आहे, तिने शिकवलेली आहे। तिने मला लिहून पाठवलेली। तर तो एक ज्यूस आहे, म्हणजे चहा किंवा ज्यूस त्याला बोलू शकतो आपण। मी ती तुमच्या समोर आज दाखवणार आहे आणि त्याला लागणारं साहित्य काय काय आहे ते पण तुम्हाला दाखवतो। चला आपण डायरेक्ट घरात भेटूयात। आणि ही रेसिपी आज मीच बनवणार आहे, तर बघू कशी होते। चला जाऊयात आपण घरात। तर आता आपण इकडे मी तुम्हाला सांगतो साहित्य काय काय घेतलं आहे। मी इकडे 5-6 पानं तुळशीची आहेत, इकडे 5-6 पाकळ्या लसणाच्या आहेत, त्यानंतर गूळ घेतलं आहे थोडंसं, एक कांदा घेतला आहे, हे आलं आहे, आणि इकडे काळी मिरी आहे म्हणजे ब्लॅक पेपर। तर ब्लॅक पेपरची आपल्याला पावडर टाकायची आहे। चला तर मग आपण रेसिपीला सुरू करूया। तर सर्वात पहिलं तर 2 ग्लास पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि ते उकळवून घ्यायचं आहे। पाणी उकळेपर्यंत मी कांदा बारीक चिरून घेतो, नंतर मग आलं, परत लसूण, तुळशीचं पान हे मी बारीक एकदम कापून घेतो। त्यानंतर मग आपण पुढची प्रोसेस बघूयात, तोपर्यंत पाणी उकळेल आपलं। तर आता इथे पाणी उकळलं आहे आणि त्यानंतर आता मग मी कांदा चिरून घेतो। मला सुरीने काय कांदा चिरता येत नाही, म्हणून मी हे बघा हे वापरणार आहे। हे सगळ्यांना माहितीच असेल काय आहे, ग्राइंडर आहे। तर ह्याच्यात असे थोडेसे बारीक तुकडे करून कांद्याचे टाकायचे आणि त्यानंतर आपण ते करून घेऊयात। हे रस्सी कटर बोलतात त्याला। तर हे बघा हे रस्सी कटर आहे, त्याच्यात मी कांदा टाकून घेतलाय आणि त्यानंतर आता हे फक्त पाणी उकळलेलं आहे चांगलं। आता आपण त्यात कांदा टाकूयात। आपण आता कांदा टाकलेला आहे, त्यानंतर आपण लसूण बारीक करूयात, नंतर मग हळूहळू हे सगळं बाकीचं टाकूयात। हे आपला लसूण पण बारीक करून झालेलं आहे। आपण लसूण पूर्ण टाकूयात। लसूण टाकल्यानंतर आता हे आलं टाकायचं आहे, त्यानंतर ही तुळशीची पानं, आणि ते मस्त पाणी उकळून द्यायचं। पाण्याचा कलर चेंज होईपर्यंत उकळून द्यायचं। पाण्याचा कलर चेंज झाला की नंतर मग हळद टाकायची आपल्याला। आपण हळद घेतली आहे, एक अर्धा चमचा हळद टाकली। आता पाणी मस्त उकळलंय, आता आपण हे गूळ जे आपण चिरलंय ते टाकूयात। हे गूळ टाकलं, त्यानंतर आता काळी मिरी टाकायची, ब्लॅक पेपर टाकायचा, त्याची पावडर टाकायची, म्हणजे हे बघा हे पण 1 चमचा टाकायचा। मस्त असं उकळून घ्यायचं आणि आता थोडंसं लास्टला मीठ टाकायचं, चवीपुरता मीठ टाकायचं।
आणि मग मस्त उकळून द्यायचं. आपण आहे ना, हे उकळून झालं की गाळून घ्यायचं गाळणीने. तर हे आपण आता गाळून घेतलंय. तर आता आपण हा ब्लॅक पेपर ज्यूस इकडे रेडी झालेला आहे आपला, तुम्ही बघू शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची ज्यूस किंवा ब्लॅक पेपर चहाची रेसिपी? नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि थँक्यू व्हेरी मच स्वाती, तू मला अशी आगळीवेगळी आणि ॲन्थेटिक रेसिपी शिकवल्याबद्दल. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ किंवा जे मी केलेलं ज्यूस, ब्लॅक पेपरचं ज्यूस केलेलं, ते जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा. तुम्ही एकदा घरी ट्राय करून बघा. थोडंसं तिखट लागतं, त्यामुळे जे कफ किंवा सर्दी किंवा खोकला असतो ना, तो खरंच निघून जातो. आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जी बाजूची नोटिफिकेशनची बेल आहे, ती बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपले नवीन व्हिडिओज सर्वात आधी बघायला भेटतील. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत टाटा, बाय बाय, टेक केअर. आणि येतोच तर चल, नाहीतर मी जातो.